श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. सामान्य आणि विशेषा सकळे की जेल देखा, तरी कानचे या मुखाकडे न्यालना तुम्ही. शंकेचे निगदळे जै शुद्ध प्रमेय मेळे, तै मागुतिया पाऊली पळे अवधान येते. का करुणी बाबुळेची बुंथी, जळे तिये ठाती, तयासी वास पाहाती हंसकाई. का अभ्रा पैलीकडे जै येत चांदिने कोडे, ते चकोरे चांचुवडे उचलितना. तैसे तुम्ही वासन पहाल, ग्रंथू घावरी कोपाल. जरी निर्विवाद नव्हेल निरूपण, न बुझाविता मते, न फिटे आक्षेपाचे लागते. ते व्याख्यान जी तुमते जोडून नेदी, आणि माझे तव आघवे ग्रंथन येण्याची भावे. जे तुम्ही संती होआवे सन्मुख सदा, एरवी तरी साचो कारे. तुम्ही गीतार्थाचे सोयीरे, जाणोनी गीता एकसरे धरिली मिया. जे आपुले सर्वस्व द्याल, मग येते सोडवूनी न्याल. म्हणोनी ग्रंथू नव्हे ओल साचची हे. का सर्वस्वाचा लोभू धरा, ओलीचा अवफेरू करा. तरी गीते मज अवधारा एकची गती. किंबहुना मज तुमचिया कृपा काज, तिये लागी व्याज ग्रंथाचे केले. तरी तुम्हा रसिकांजोगे व्याख्यान शोधावे लागे. म्हणूनी जी मतांगे बोलो गेलो, तव कथेसी पसरू जाहला. श्लोकार्थू दुरी गेला, की जो क्षमायया बोला अपत्या मज. आणि घासा आतील हरळू, फेडिता लागे वेळू. ते दूषण नव्हे खडळू सांडावा की. का समचोरा चुकविता, दिवस लागलिया माता. कोपावे की जीविता, जिताने की जे. परी यावरील हे नव्हे, तुम्ही उपसाहिले तेची बरवे. आता अवधारिजो देवे बोलिले ऐसे. म्हणे उन्हे सुख लोचना, सावध होईल अर्जुना. करू तुझ ज्ञाना ओळखी आता, तरी ज्ञान गाते येथे. ओळख तू निरुते, आक्रोशे विन जेथे क्षमा असे. अगाध सरोवरी कमळिनी जिया परी, का सदैवाचिया घरी संपत्ती जैसी. पार्था तेने पाडे, क्षमा जया ते वाढे. तेही लक्षे ते पुढे लक्षण सांगो. तरी पढियंते लेने, अंगी भावे जेने. धरिजे तेवी साहणे सर्वसी जया. त्रिविध मुख्य आघवे, उपद्रवांचे मेळावे. वरी पडलिया नव्हे वांकुडा जो, अपेक्षित पावे. ते जेने तोषे मानवे, अनपेक्षिताही करवे मानू तोची. जो मानापमाना ते साहे, सुख दुःख जेत सामाये. निंदा स्तुती नोहे दुखंडू जो. उन्हाळे निजोन तपे, हिमवंतीन कापे. कायसे निहीन वासिपे पातलेया. स्वशिखरांचा भारू, नेने जैसा मेरू. की धरा यज्ञ सुकरू ओझेन म्हणे. नाना चराचरी भूती, दाटनी नव्हे क्षिती. तैसा नाना द्वंद्वी प्राप्ती घामे जेना. घेऊनी जळाचे लोट, आलिया नदी नदांचे संघाट. करी वाढ पोट समुद्र जेवी. तैसे जयाचिया ठाई, न साहणे काहीची नाही. आणि साहतू असे ऐसेही न स्मरणू रे.
शरीराजे पातले ते करुणी घाली आपुले तेथ साहतेनी नवले घेपी जेना हे अनाक्रोश क्षमा जयापाशी प्रियोत्तमा जाणतेने महिमा ज्ञानासिगा तो पुरुषू पांडवा ज्ञानाचा ओलावा आता परिस आर्जवा रूप करू तरी आर्जवते ऐसे प्राणाचे सौजन्य जैसे आवडे तयाही दोषे एकची पैगा का तोंड पाहुनी प्रकाशू न करी जेवी चंडांशू जगा एकुची अवकाशू आकाश जैसे तैसे जयाचे मन मानुस प्रति आन आन नोहे आणि वर्तन ऐसे पैते जे जगेची सनोळख जगेसी जुनाट सोयरिक आप हे भाख जाणणे नाही भलतेने सी मेळू पानिया ऐसा ढाळू कवणे विखी आडळू नेघे चित्त वारियाची धाव तैसे सरळ भाव शंका आणि हाव नाही जया माये पुढे बाळका रिगतान पडे शंका तैसे मन देता लोका नालोची जो फांकलिया इंदिवरा परिवारू नाही धनुर्धरा तैसा कोण कोपरा नेनेची जो चोखाळपण रत्नाचे रत्नावरी किळेचे तैसे पुढा मन जयाचे करणे पाठी आलो चुजो नेने अनुभवची जो गावणे धरी मोकली अंतःकरणे नव्हेची जया दिठी नोहे मिनधी बोलणे नाही संदिग्धी कवणेसी हीन बुद्धी राहाटी जेना दाहाही इंद्रिये प्रांजळे निष्प्रपंचे निर्मळे पाचही पालव मोकळे आठही पाहर अमृताची धार तैसे उजू अंतर किंबहुना जो माहेर या चिन्हांचे तो पुरुष सुभटा आर्जवाचा अंगवटा जाणतेथेची घरटा ज्ञाने केला आता ययावरी गुरुभक्तीची परी सांगो हा अवधारी चतुरनाथा आघव्याची दैवा जन्मभूमी हे सेवा जे ब्रह्म करी जीवा शोच्य तेही ते आचार्योपास्थी प्रगटी जैल तुझ प्रती बैसो दे एकपांती अवधानाची तरी सकळ जळ समृद्धी घेऊनी गंगा निघाली उदधी की श्रुती हे महापदी पैठी जाहाली नाना वेंटाळूनी जीविते गुणागुण उखिते प्राणनाथा उचिते दिधले प्रिया तैसे सबाह्य आपुले जेने कुरुकुळी ओपिले आपण पे केले भक्तीचे घर गृहग्रह जये देशी तो देशूची वसे मानसी विरहिणी का जैसी वल्लभाते तिये कडोनी येतसे वारा देखोनी धावे सामोरा आड पडे म्हणे घरा विजे की जो साचा प्रेमाचिया भुली तया दिशेचिया आवडे बोली जीवू थानपती करुणी अघाली गुरुगृही जो परी गुरु आज्ञा धरिले देह गावी असे एकले वासरुवा लाविले दावे जैसे म्हणे कै हे बिरडे फिटले कै तो स्वामी भेटेल युगाहुनी वडील निमिषमानी ऐसे या गुरुग्रामीचे आले का स्वये गुरुनीची धाडिले तरी गतायुष्या जोडले आयुष्य जैसे का सुखतया अंकुरा वरी पडलिया पियुषधारा नाना अल्पोदकीचा सागरा आला मासा नातरी रंके निधान देखिले
का आंधळिया डोळे उघडले, बनंगाचिया अंगा आले इंद्रपद. तैसा गुरुकुळाचे निनावे, महासुखे अति थोरावे. जे कोंडेही पोटाळावे आकाश का. पै गुरुकुळी ऐसी आवडी जया देखसी. ज्ञानतया पासी पायिकी करी. आणि अभ्यंतरी लिये कडे, प्रेमाचे निपवाडे. श्री गुरुचे रूपडे उपासी ध्यानी. हृदय शुद्धीचिया आवारी, आराध्यू तोध्वरू करी. मग सर्व भावेसी परिवारी आपण होय. का चैतन्याचिये पोवळी, माझी आनंदाचिया राऊळी. श्री गुरुलिंगा ढाळी ध्यानामृत. उदयी जता बोधारका, बुद्धीची डाळ सात्विका. बरोनिया त्र्यंबका लाखोली वाहे. कालशुद्धी त्रिकाळी, जीवदशा धूप जाळी. ज्ञानदीपे ओवाळी निरंतर. सामरस्याची रससोय, अखंड अर्पितू जाय. आपण भराडा होय गुरु तो लिंग. नातरी जीवाची सेजे, गुरु कांतू करुणी भुंजे. ऐसी प्रेमाचे निभोजे बुद्धी वाहे. कोणे एके अवसरी, अनुरागू भरे अंतरी. की तया नाम करी क्षीराब्धी. तेथे ध्येय ध्यान बहुसुख, तेची शेष तुळिका निदोख. वरी जलशयन देख भावी गुरु. मग ओळगती पाय, ते लक्ष्मी आपण होय. गरुड होऊनी उभा राहे आपणची. नाभी आपण जन्मे, ऐसे गुरुमूर्ती प्रेमे. अनुभवी मनोधर्मे ध्यान सुख. एकाधिये वेळे, गुरुमाय करी भाव बळे. मग स्तन्य सुखे लोळे अंकावरी. नातरी गा किरीटी, चैतन्य तरु तळवटी. गुरुधेनू आपण पाठी वत्स होय. गुरुकृपा स्नेह सलिली, आपण होय मासोळी. कोणे एके वेळी हेची भावी. गुरुकृपामृताचे वडप, आपण सेवा वृत्तीचे होय रोप. ऐसे ऐसे संकल्प विये मन. चक्षु पक्षे विन, पिलू होय आपण. तैसे पै अपारपण आवडीचे. गुरु ते पक्षिणी करी, चारा घे चांचूवरी. गुरु तारू धरी आपण कास. ऐसे प्रेमाचे निथावे, ध्यानची ध्यानाते प्रसवे. पूर्णा सिंधू हेलावे फुटती जैसे. किंबहुना या परी, श्री गुरु मूर्ती अंतरी. भोगी आता अवधारी बाह्य सेवा. तरी जीवी ऐसे आवांके, म्हणे दास्य करीन निके. जैसेनी गुरु कौतुके माग म्हणती. तैसिया साच्या उपास्ती, गोसावी प्रसन्न होती. तेथ मी विनंती ऐसी करीन. म्हणेन तुमचा देवा, परिवारू जो आघवा. एतुले रूपे होवावा मीची एकू. आणि उपकरती आपुले, उपकरणे आथी जे तुली. माझी रूपे ते तुली होवावी स्वामी. ऐसा मागेन वरू, तेथ हो म्हणती श्री गुरु. मग तो परिवारू मीची होईन. उपकरण जात सकळिक, ते मीची होईन एकैक. तेव्हा उपास्तीचे कौतुक देखी जेल. गुरु बहुतांची माये, परी एकलोती होऊनी ठाये. तेने करुणी आनवाये कृपेतिये. तया अनुरागा वेध लावी, एक पत्नी व्रत घेववी. क्षेत्र संन्यासू करवी लोभा करवी.
चतुर्दिक्षु वारा न लागे निघो बाहिरा, तैसा गुरुकृपे पांजिरा मीची होईन. आपुलिया गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी, हे असो होईन गवसनी मीची भक्तीसी. गुरुस्नेहाची वृष्टी मी पृथ्वी होईन तळवटी, ऐसिया मनोरथांची सृष्टी अनंतारची. म्हणे श्री गुरुचे भुवन आपण मी होईन, आणि दास होऊनी करीन दास्य तेथीचे. निर्गमागमी दातारे जे ओलांडीजती उंबरे, ते मी होईन आणि द्वारे द्वारपाळू. पाऊ आम्ही होईन ती आम्हीची लेवविन, छत्र मी आणि करीन बारीपण. मी तळ उपरू जाणविता, चमरू धरू हातू देता, स्वामी पुढे खोलता होईन मी. मीची होईन सगळा करू सुईन गुरुळा, सांडिती तो नेपाळा पडिधामीची. हडप मी ओळगेन मीची उगाळू घेईन, उळीग मी करीन अंघोळीचे. होईन गुरुचे आसन अलंकार परिधान, चंदनादी होईन उपचार ते. मीची होईन सुआरू ओगरीन उपहारू, आपण पे श्री गुरु ओवाळीन. जे वेळी देवो आरोगिती, तेव्हा पाती कर मीची पांती, मीची होईन पुढती देईन विडा. ताट मी काढीन सेज मी झाडीन, चरण संवाहन मीची करीन.